चिल्ड्रन आर नॉट मिनी ह्युमन्स. बरोबर. यू हॅव टू ऑलवेज कॅल्क्युलेट डोस बेस्ड ऑन त्यांच्या बॉडी वेट. ऍब्सोल्युटली. त्यांच्या बॉडी वेटाशिवाय तुम्ही डोस कॅल्क्युलेट स्वतःहून देऊच शकना. करेक्ट. कारण जसे आम्ही म्हणता किडनीज लिव्हर ऑल ऑफ दिस ऑर्गन्स आर जस्ट डेव्हलपिंग इन चिल्ड्रन. सो जी टॅबलेट तुम्ही इझिली मेटाबोलाइज करून जी तुम्ही म्हणजे युरिनान पास करू शकता ती भुरग्यांकडे जावची ना. आणि दॅट कॅन कॉज परमनंट हार्म. किडनीज डॅमेज जाऊ शकता लिव्हर डॅमेज जाऊ शकता. सो हे तुम्ही करपाक जायच ना. बरोबर. दुसरी गोष्ट म्हणता ती डोजिंग जे असता बेरीज. सो इवन इन एडल्ट्स तुम्ही एकट्याक पळयतली की 500 mg पॅरासिटामॉल दिला, थोड्यांक 650 mg पॅरासिटामॉल दिला. सो हाव विल यू कॅल्क्युलेट की तुम्ही भुरग्यांक अर्दी दिली 1/4 दिली कशें तुमकां कळटलें. फॉर दॅट मॅटर असे खुबशे कॉम्बिनेशन्स किंवा खुबशे मेडिसिन्स आसा विच आर नॉट टू बी गिवन इन चिल्ड्रन.